ATV न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी। आता पाहूयात सविस्तर वृत्त। आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड। बापू सोनाऱ्या नथनी बनवून दे रे, नथनी बनवून दे। बापू सोनाऱ्या नथनी बनवून दे रे, नथनी बनवून दे। ही नथनी नाकात घाल माये मैना, आमचा राम राम घेना। बापू सोनाऱ्या बिरी बनवून दे रे, बिरी बनवून दे। बापू सोनाऱ्या बिरी बनवून दे रे, बिरी बनवून दे। ही बिरी कानात घाल माये मैना, आमचा राम राम घेना। बापू सोनाऱ्या हसली बनवून दे रे, हसली बनवून दे। बापू सोनाऱ्या हसली बनवून दे रे, हसली बनवून दे। ही हसली गळ्यामंदी घाल माये मैना, आमचा राम राम घेना। बापू सोनाऱ्या अंगठी बनवून दे रे, अंगठी बनवून दे। बापू सोनाऱ्या अंगठी बनवून दे रे, अंगठी बनवून दे। ही अंगठी बोटात घाल माये मैना, आमचा राम राम घेना। बापू सोनाऱ्या पैंजण बनवून दे रे, पैंजण बनवून दे। बापू सोना